करूया चौथी फेरी, वाक्य जुळवा फेरी। यामध्ये तुम्हाला एनव्हलप्स दिली जातील। या एनव्हलप्स मध्ये काही शब्द आहेत, ते शब्द जुळवून तुम्हाला वाक्य तयार करायची आहेत। ही वाक्य तुम्ही वाचलेल्या लघुकथांमधील असतील। वाक्य तयार करण्यासाठी तुम्हाला 30 सेकंदांचा वेळ दिला जाईल। सुरू करूया फेरी। पहिला गट कल्पना चावला, तुमचा वेळ सुरू होतोय आता। वाक्य तयार आहे। त्यांचे प्रेमातले भाषण म्हणजे असेच। अगदी बरोबर। पुढचा गट पणजी, तुमचा वेळ सुरू होतोय आता। काय वरवरचे बोलत असतात माणसे। अगदी बरोबर। पुढचा गट नर्मदा, तुमचा वेळ सुरू होतोय आता। झिंगत येणाऱ्या वाऱ्याने आमची मने धुंद केली। अगदी बरोबर। पुढचा गट बालकवी गट, तुमचा वेळ सुरू होतोय आता। ती कधी मामाकडे गेली म्हणजे घरात निवांत बोलत बसता येते। अगदी बरोबर। पुन्हा एकदा बालकवी गट, दुसरा एनव्हलप ओपन करा, तुमचा वेळ सुरू होतोय आता। बालकवी, वेळ संपलाय। बाईनी ओळख करून दिलेली अपूर्ण आहे व त्यात काहीतरी राहिले आहे। हो, उत्तर बरोबर आहे। पुढचा गट नर्मदा, तुमचा वेळ सुरू होतोय आता। तुम्हाला आमच्या देशाची या उष्ण हवेच्या ओढ एवढी कशी? उत्तर चुकलंय। बरोबर उत्तर आहे
या आमच्या उष्ण हवेच्या देशाची तुम्हाला एवढी ओढ कशी? वळूया पुढच्या गटाकडे. पणजी, तुमचा वेळ सुरू होतोय आता. मी 2 दिवसांनी घाईघाईने रस्त्यातून जात होते. उत्तर चुकलंय. बरोबर उत्तर आहे 2 दिवसांनी मी घाईघाईने रस्त्यातून जात होते. वळूया पुढच्या गटाकडे. कल्पना चावला, तुमचा वेळ सुरू होतोय आता. पश्चिम वारा आम्हाला पेंगत चाटून जात होता. नाही, उत्तर चुकलंय. बरोबर उत्तर आहे पश्चिम वारा पेंगत आम्हाला चाटून जात होता. तर या इथे चौथी फेरी संपते. 5व्या फेरीकडे वळण्याआधी पाहूया कोणत्या गटाने किती गुण मिळवले. कल्पना चावला गटाला मिळत आहेत 25 गुण. पणजी गटाला मिळत आहेत 15 गुण. नर्मदा गटाला मिळत आहेत 25 गुण. आणि बालकवी गटाला मिळत आहेत 40 गुण. गुण जाणून घेतल्यानंतर सुरू करूया आपली 5वी फेरी. 5व्या फेरीचं नाव आहे योग्य शब्द फेरी. हा बझर राऊंड आहे. यामध्ये बरोबर उत्तरासाठी तुम्हाला 10 गुण मिळणार आहेत आणि चुकीच्या उत्तरासाठी तुमचे 10 गुण वजा केले जाणार आहेत. सुरू करूया. पहिला प्रश्न. त्यांचे बोलणे मी डॅश ऐकत होतो. बालकवी. त्यांचे बोलणे मी अर्धवट ऐकत होतो. बरोबर उत्तर. पुढचं वाक्य. वातावरणात चोहोकडे एक डॅश असा आळस भरला होता. कल्पना चावला. मजेदार. बरोबर उत्तर. पुढचं वाक्य. माझे मन परत घरगुती स्मृतींच्या डॅश गुरफटले. नर्मदा. माझे मन परत घरगुती स्मृतींच्या जाळ्यात गुरफटले. बरोबर. पुढचं वाक्य. डॅश घेतल्यावर वास्तविक तुम्ही इंग्लंडचा रस्ता धरायचा. बालकवी. पेन्शन. बरोबर उत्तर. तर या इथे आपली 5वी आणि अंतिम फेरी संपते. पाहूया कोणत्या गटाने किती गुण मिळवलेत. आणि गुण आहेत पणजी टीम 15 गुण, कल्पना चावला टीम 35 गुण, नर्मदा टीम 35 गुण आणि या प्रश्नमंजुषाची विजेती टीम आहे बालकवी टीम 60 गुण.
विजेती टीम 60 गुण, पण उपविजेत्या टीममध्ये टाय झालेला आहे कल्पना चावला टीम आणि नर्मदा टीम. त्यामुळे आपण आणखी एक प्रश्न घेणार आहोत. तुम्ही तयार आहात? मी एक वाक्य सांगणार आहे. या वाक्यामध्ये तुम्हाला योग्य शब्द भरायचा आहे. हा बझर राऊंड आहे. सुरू करूया. वाक्य आहे, तुम्हाला डॅश पाहिजे ना? बिलकुल ठीक. नर्मदा. तुम्हाला स्वराज्य. बरोबर उत्तर. आणि नर्मदा टीम ठरली आहे उपविजेती टीम. अभिनंदन विजेत्या टीमचं आणि उपविजेत्या टीमचं दोघांचंही. आणि तुम्हा सर्वांचं इथे येऊन या प्रश्नमंजुषेत सहभागी झाल्याबद्दल. विजेत्यांना मिळणारी बक्षिसं स्पॉन्सर केली आहेत कॉम्युनिकार, शारदीय वितरण आणि स्पेस यांच्यातर्फे. डेटी स्टुडिओ आणि मराठी डिपार्टमेंट गोवा युनिव्हर्सिटी यांचेही मी आभार मानते त्यांच्या संपूर्ण सहकार्याबद्दल. आता मी आमंत्रित करते नलिनी एल्वेनो डिसोजा यांना, या प्रेसिडेंट ऑफ कॉम्युनिकेअर यांनी कृपया मंचावर येऊन आमच्या सगळ्या टीमना बक्षिसं द्यावीत. कल्पना चावला टीम उत्तेजनार्थ बक्षीस. टीम पणजी उत्तेजनार्थ बक्षीस. आणि आता उपविजेती टीम टीम नर्मदा. Finally, the Vijeti team, Team Balkavi. Congrats. या इथे बहुरूपदर्शक मराठी प्रश्नमंजुषा समाप्त होते. वाचत रहा, बोलत रहा आणि लिहित रहा मराठी बरोबर इतर भाषाही. धन्यवाद.